है मुस्कुराने से, दिल को सुकून मिलता है मुस्कुराने से, समारोह में रौनक छा गई आपके आने से, आपके आने से। गुड इवनिंग एवरीवन, वेलकम टू द एनुअल फंक्शन संस्कार 2023-24 ऑर्गेनाइज्ड बाय केकेबाग यूनिवर्सल स्कूल। It is a pleasure to have you all here today to celebrate more than the achievements and talents of our students. The theme of this year's function is Voice of India, and we have a lineup of amazing performances and acts planned for you. We are honored to have all the parents as our guests for the evening. On behalf of the KKVAG Universal School, we extend a warm welcome to all the parents and students who have graced this occasion with their presence. This annual function is a much awaited event for all of us. As we proceed further, we would like to invite all our dignitaries for lamp lighting. Light symbolizes brightness and prosperity. It removes the forces of darkness and gives us positivity. In spiritual word, light means life. So we can also think of light as giving us new direction in life. With this noble thought, let us start this evening by lighting the lamp to Goddess Saraswati. I would like to acknowledge the presence of our chief guest, respected Mahesh Kulkarni sir, PI of Nasik Railways. I feel glad to share that sir is expert in detecting through technical way.
In his service, many detection is done by him, especially Palghar Sadhu Hatyakand case. His contributions are countless and endless. Muthoot Finance case was also sought out by him in very diligent way. Next, here we have one more versatile personality with us as guest, Honorable Dr. Bhushan Kodile sir. Sir is the principal of KK Bagh B.Ed College and coordinator of all the KK Bagh schools and junior colleges. He is providing his dedicated services to the KK Bagh Education Society. Again, we have Honorable Principal Ma'am Chitra Narvade Ma'am, under whose guidelines we can able to achieve all the desired goals. They are people of extraordinary vision, a beacon of knowledge, and a source of inspiration for all of us. Their dedication and commitment to our school have truly set a benchmark of excellence. Now it's time to felicitate our guest. I would request Dr. Bhushan Kodile sir to felicitate our chief guest, Mahesh Kulkarni sir. With further ado, I request our principal ma'am, to felicitate Dr. V.V. Kodile to be enlighten us with all his valuable work and words. Good evening. मी मराठीमधून बोलतो, मराठी समजतं ना सगळ्यांना. आज या के के वाघ स्कूलमध्ये मंचावर उपस्थित माननीय डॉक्टर कर्डिले सर, माननीय नरोडे मॅडम, इथे जमलेले सर्व विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थ्यांचा कलागुण पाहण्यासाठी आलेले इथे सर्व पालक, तर मला इथं चीफ गेस्ट म्हणून बोलवलेले पोलीस ऑफिसरांचा आणि शाळेचं तसं काही म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाही, परंतु आता मॅडम मी बोलवलं आणि काल मला सांगितलं की सर तुम्ही या आणि तिथं पालकच असणारे जास्त, तर तुमचे काही अनुभव काही तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही त्यांना सांगा, तर त्यामुळं मी आलेलो आहे. तर इथं एकदम आनंदी वातावरण आहे. लहानपणी आपण शाळेत गेल्यानंतर जसं वाटतं तसं आता वाटतंय आपल्याला इथं वेगळ्या वातावरणात, कारण आमचं नेहमीच रुटीन लाईफ हे वेगळंच असतं. आम्ही गुन्हेगारांमध्ये असतो, कोर्टात असतो, अजून कुठंतरी काहीतरी क्राईम झालं तर तिथल्या घटनास्थळावर असतो, आणि आज हे अतिशय सुंदर वातावरण आहे. अशा ठिकाणी मला बोलवल्याबद्दल मी आयोजकांचं आणि त्यांचे आभार मानतो. तर मला सांगितलं आहे इथं की काही तुमचे काही अनुभव शेअर करा आणि काही तुम्हाला काही सांगायचं असेल तर. तर माझं एक सांगणं आहे इथं की सगळ्यांनी वाहतुकीचे नियम पाळायचे. का पाळायचे? तर पोलीस दंड करता म्हणून नाही पाळायचे, आपल्या सुरक्षेसाठी पाळायचे. दोन उदाहरण सांगतो नाशिकमध्ये, असे खूप उदाहरण आहेत, फक्त त्यातले दोनच सांगतो.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये टू व्हीलर मधून वर एक इसम चाललेले होते, गाडी स्लिप झाली आणि ते पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला लागलं, त्यांनी हेल्मेट घातलेलं होतं, त्यांना काही झालं नाही. दुसरे इसम तशाच पद्धतीने गाडीवरून पडले, त्यांनी हेल्मेट घातलेलं नव्हतं, त्यांचा जीव गेला. 1000 रुपयाचं हेल्मेट आहे आणि जीव आपला करोडो लाखो रुपयात पण मोजता येणार नाही. त्याच्यानंतर हायवेला 2 जण ट्रॅव्हलिंग करत होते, एक जणाने सीट बेल्ट लावलेला होता, एक जणाने लावलेला नव्हता. दुर्दैवाने गाडीचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ज्याने सीट बेल्ट लावलेला होता त्याला किरकोळ दुखापत झाली, आणि ज्याने सीट बेल्ट लावलेला नव्हता तर त्याचा त्याच्यामध्ये कॅज्युअल्टी झाली. तर हे ट्रॅफिकचे जे नियम आहेत हे पोलीस सांगता किंवा त्याच्यामुळं काहीतरी दंड होतो म्हणून पाळायचे असं नाही आहे, तर ते आपल्या जीवासाठी पाळायचे. त्याच्यानंतर अजून काही विषय आहेत, तर आता इथं सगळेजण मोबाईल्स वापरता, सगळेजण ऑनलाईन सगळं हे करता, तर बऱ्याच जणांच्या बाबतीत फ्रॉड घडलेले असतील किंवा आपले स्वतःचे रस्ते घडले तरी आपल्या आजूबाजूच्या कोणाच्या बाबतीत फ्रॉड घडलेले असतील, तर ते फ्रॉड न होण्यासाठी आपण जागरूक होणं महत्त्वाचं आहे. तर फ्रॉडचे काय प्रकार आहेत छोटे छोटे, म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर अशी रिक्वेस्ट येईल की मी अमुक अमुक तुमच्याच मित्राचा मी ओळखीचा आहे आणि मी आर्मी ऑफिसर आहे आणि आता माझी बदली होते इथून, आणि बदली झाल्यानंतर आता मला एवढी लांब कार नेणं माझी शक्य नाही आहे, तर मला ती कार विकायची आणि मग ती किंमत अशी सांगणार तुम्हाला की 2 लाखाची 5 लाखाची कार असेल तर तुम्हाला आम्ही 1 लाख रुपयेमध्ये देऊ, आणि मग ते माणूस लोभाला बळी पडतो आणि मग त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांच्या एकदा याच्यात आल्यानंतर आर्थिक फसवणूक होते. तर असं कुठं काही झालं किंवा आपल्याला काही आलं तर त्याच्यापासून सावध राहायचं. त्यानंतर अजून काही फ्रॉडचे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये मी बँकेतून बोलतो आहे आणि तुमचं अकाउंट आता अपडेट करायचं आहे, त्याची KYC अपडेट करायची आहे आणि मग आम्ही सांगतो तसं करा, आणि मग ते तुम्हाला ते लिंक पाठवणार, लिंकमधून OTP पाठवणार आणि OTP शेअर करायला लावणार. OTP शेअर केल्यानंतर तुमच्या याच्यातले सर्व पैसे त्याच्यामध्ये हे होणार. तर अशा फ्रॉडपासून आपण सगळ्यांनी सावध राहायचं. त्यानंतर अजून काही फ्रॉडचे प्रकार आहेत, गॅस एजन्सीमधून बोलतो, इलेक्ट्रिक ऑफिसमधून बोलतो, वेगवेगळ्या ऑफिसेसमधून बोलतो, तर अशा प्रकारचं आपण सजग व्हायचं आहे, दुसऱ्यांनाही त्याच्यापासून सजग करायचं की ज्या प्रकारे असा काही गुन्हा घडू नये. आता आपल्या सर्वांचे लहान मुलं आहेत, आपण पालक आहेत, माझे पण मुलं आहेत लहान, तर आपण मुलांच्या बाबतीत थोडी काळजी घ्यायला पाहिजे. एक साधारण 1 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, पबजी खेळताना एक मुलगा नांदेडवरून निघाला घरच्यांना काही न सांगता, मुलगा असेल 7वीला लहान वय आणि तो ग्रामीण भागातला, नांदेडच्या ग्रामीण भागातला, तिथून तो नांदेडला आला आणि समोरचा त्याचा पबजीवर जो मित्र झालेला होता तर त्याने त्याला सांगितलं की तू नाशिकला ये, आणि तो कुठलाही विचार न करता काही न करता घरच्यांना काही न सांगता तो मुलगा एकटाच निघाला, नांदेड स्टेशनला आला, ट्रेनमध्ये बसला आणि तो ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करत होता. मग नंतर जेव्हा आम्ही त्याला शोधलं आणि त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली तर तो कुठला तो मित्र होता त्याला काहीच माहिती नाही. म्हणजे अशा प्रकारे आपले मुलं काय करत आहे, आपले मुलं कुठं खेळत आहे, ऑनलाईन गेमचे याच्यात काय हे झालेले आहेत, अशा प्रकारे काही त्याच्यामध्ये काय होतं. आत्तामध्ये रिसेंटली आम्ही आपल्या सातपूर परिसरातील एक मुलगी स्टेशनला आलेली होती, तर तिच्याबरोबर अजून एक मुलगा होता, मुलगी लहान होती, एक 16-17 वर्षाची, तर ते आम्हाला थोडे स्टेशनवरती ते सस्पेक्टेड दिसले म्हणून आमच्या लोकं त्यांना घेऊन आले. घेऊन आल्यानंतर लक्षात आलं तर ती मुलगी सातपूरची, मुलगा उत्तर प्रदेशवरून आलेला, मुलगा खूप काही मोठा नव्हता, 18-19 वर्षाचा होता. चौकशी केली तर त्यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली, इंस्टाग्रामवर, आणि इंस्टाग्रामवर ओळख झाली तर ज्यावेळेस सगळे आम्ही त्याच्या खोलामध्ये गेलो तर त्याचं ओरिजिनल नाव वेगळं होतं, इंस्टावरचं नाव वेगळं होतं, त्यांनी स्वतःची ओळख अगदी दुसरी सांगितलेली होती. अशा पद्धतीने ते पकडले गेले तर ठीक, नाही तर ती मुलगी उत्तर प्रदेशला जाण्याच्या तयारीत होती. तर आपले मुलं काय करताय, आपले मुलं कुणाशी बोलताय, आपले मुलं व्हॉट्सअपवर फेसबुकवर काय काय करताय, तर याच्याकडे पालक म्हणून आपण सगळ्यांनीच लक्ष दिलं पाहिजे. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, परंतु व्यस्त जरी असलं तरी नेमकं आपल्या मुलांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर अजून एक आहे की मुलांचा कल पाहिला पाहिजे पालकांनी,
की त्याला कशामध्ये आवड आहे, त्याला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे. बऱ्याचदा आपण आपले मतं त्यांच्यावर लादतो, नाही तू हेच कर, ते तुझ्या भावाने हे केलं तर तुला पण तेच केलं पाहिजे, किंवा तुझ्या तुझ्या चुलत भावाने हे केलं तर तुला ते केलं पाहिजे, असं नाही. त्याची क्षमता बघा, ॲक्च्युली त्याची क्षमता बघा की तो स्कॉलर आहे, ॲव्हरेज आहे, आणि काही याच्यात कमीपणा मानायची गरज नाही. आपल्याला आपला मुलगा कळतो, जसं शिक्षकांना कळतो तसं आपल्यालाही कळतो, तर त्याच्या क्षमतेप्रमाणे त्याला पुढं द्यायला पाहिजे. त्याच्यावर उगाच काहीतरी अभ्यासाचं जास्त बर्डन देणं आणि त्याला हे करणं, तर त्याच्यामुळं बऱ्याचशा वेगवेगळ्या घटना घडतात की मुलांवर ताण आल्यानंतर मुलं अतिशय टोकाचे पाऊल उचलतात. तर अशा पद्धतीने मुलांना हे केलेलं पाहिजे. तर असे काही छोटेसे लहान लहान गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये हे आहे. आता मुलांचा कार्यक्रम आहे, मी काही जास्त वेळ घेत नाही त्याच्यामुळं. तर मुलांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. I thank Mr. Mahesh sir and I request respected Bhushan Kardile sir to please come on stage to enlighten us with all with his valuable words. आजच्या के के वाग युनिव्हर्सल स्कूलच्या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं, खरं तर स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी उपस्थित असलेले मंचावरील ज्यांनी आपल्याला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं, खरं तर अनेक अवघड गुन्हे ज्या माणसानं लिहिले हाताळले आणि प्रश्नाला अनेक धुमारे फुटलेले असताना सुद्धा गुन्ह्याची उकल करून त्याचं मूळ शोधून या जगाला दाखवून दिलं, असं अत्यंत प्रगल्भ, अत्यंत हुशार, कर्तव्यकुशल व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय महेश कुलकर्णी साहेब, मंचावर उपस्थित असलेल्या प्राचार्य सन्माननीय चित्रा नरवडे मॅडम, उपस्थित असलेले माझे सर्व शिक्षक सहकारी आणि पालक बंधू भगिनींना, खरं तर गॅदरिंग म्हटलं की त्याच्यामध्ये भाषण नको असं मला नेहमी वाटतं, पण पालकांशी संवाद साधायला कुलकर्णी साहेब पालक भेटत नाहीत आणि पालक भेटायला आले तर आम्ही भेटत नाहीत, दोन गोष्टी कधीच एकत्र येत नाहीत. आणि मग दोन गोष्टी एकत्र न आल्यामुळे तुमच्याकडची संख्या वाढत जाते. तुमच्याकडची जर संख्या कमी करायची असेल तर मला वाटतं की आमच्यात संवाद असला पाहिजे. ज्या वेळेला संवाद संपतो आणि विसंवाद सुरू होतो त्यावेळेला गुन्हेगारीचं प्रमाण वाढत जातं. शाळेचं गॅदरिंगचं नाव पण त्यानुसारच दिलंय, संस्कार म्हटलंय. मला नेहमी असं वाटतं की ज्या समाजामध्ये प्रथा, परंपरा आणि संस्कार असतात त्या समाजामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कमी असतं, आणि म्हणून समाजानं प्रथा, परंपरा आणि संस्कार या तीन गोष्टींवर भर दिला पाहिजे, जेणेकरून गुन्हे कमी होतील. कुठलेही पोलीस निरीक्षक असू दे किंवा पोलीस ऑफिसर असू दे, गुन्हे शोधून त्याची उकल करून ज्या वेळेला तो मुळापर्यंत जातो त्यावेळेला त्या गुन्ह्याच्या खाली एक भावनाप्रधान व्यक्तीच सापडतो, जो स्वतःच्या भावनेवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि भावनेवरचं नियंत्रण गमावल्यानंतर तो गुन्हा करून बसतो. हे भावनेवरचं नियंत्रण जे आहे, हे भावनेवरचं नियंत्रण तुम्हाला आणि आम्हाला मुलाच्या बाबतीत मिळवलं पाहिजे. आज मूल किती हुशार आहे याचे पॅरामीटर्स पालक लावतात. हे पॅरामीटर्स लावण्यापेक्षा आणि मुलाचा IQ तपासण्यापेक्षा मुलाचा EQ तपासता येईल का याचा विचार आपण पहिल्यांदा केला पाहिजे. मूल भावनिकदृष्ट्या जगण्यास लायक आहे का याचा विचार सगळ्याच पालकांनी पहिल्यांदा केला पाहिजे. आज 24 तासाची विभागणी केली तर शाळेच्या ताब्यामध्ये 6 तास मूल असतं, उरलेले तास 10 तास ते मूल झोपलं तरी बाकीचे तास ते तुमच्याबरोबर असतं, आणि ज्यावेळेला ते तुमच्याबरोबर असतं त्यावेळेसच त्याची इमोशनल डेव्हलपमेंट होत असतं. ही इमोशनल डेव्हलपमेंट होण्यासाठी खरं तर आपण प्रयत्न केले पाहिजे. आज जे सांगितलं साहेबांनी, पहिली गोष्ट मला असं म्हणायचं आहे पालकांना, आणि साहेब तुम्हाला खरंच सांगायचं आहे, आजच्या पालकामध्ये पाल्याला नाही म्हणण्याची धमक नाही हीच खरी आजची मूळ अडचण आहे. आज पालक पाल्याला नाही म्हणू शकत नाही, नाही म्हटलं तर मूल काय करेल याच्या भीतीने पालक अगोदरच टेन्शनमध्ये आणि डिप्रेशनमध्ये आणि फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेला असतो, आणि जो पालक फ्रस्ट्रेशन आणि डिप्रेशनमध्ये जातो तो मुलाला डिप्रेशनमधून बाहेर कसा काढू शकेल हा खरं तर आजचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठंतरी प्रतिकूल परिस्थितीची जाणीव तुमच्या लेकराला तुम्ही पण करून दिली पाहिजे. त्याने पिझ्झा मागितला
त्याने रोल मागितला आणि आपण तो लगेच हजर केला याच्यात काही अर्थ नाही. तो रोल मिळवण्यासाठी, तो पिझ्झा मिळवण्यासाठी, ती भाकर मिळवण्यासाठी काही कष्ट करावे लागतात आणि कष्ट नुसते करून चालत नाही तर वेळ वाट पण बघावी लागते. ही वाट बघायला शिकवा, ही ज्या वेळेला वाट बघायला शिकवाल त्यावेळेस भावनांवर नियंत्रण येईल. आणि मला असं वाटतं की या संस्कारच्या रूपानं फार काही नको, पण मला असं वाटतं की मुलाला भावनिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं काम आपण केलं पाहिजे. नाही तर बुद्ध्यांक खूप असलेली मुलं सुद्धा गुन्हेगार आहे. तुम्हाला माहीत असेल की पोलीस आणि चोर हे असं नातं आहे की पोलिसांपेक्षा चोर हुशार असतात. का हुशार असतात? ते गुन्हा अगोदर त्या पद्धतीने करतात आणि त्यांनी गुन्हा कसा केला याचा छडा लावण्याचं काम डिपार्टमेंटला त्या ठिकाणी करावं लागतं. म्हणजे त्याचा मेंदू अगोदर चालतो आणि त्याने कसा मेंदू चालवला याचा अभ्यास नंतर करावा लागतो. याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की ही हुशारी काय कामाची आहे. म्हणून हुशारी असताना ती हुशारी विधायक मार्गाने जाईल आणि तिचे विघातक मार्गात रूपांतर होणार नाही याची काळजी या निमित्ताने घ्यावी, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझ्या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. Thank you, respected sir, for guiding us with your valuable words. Plato once said, music is a normal law. It gives soul to the universe, wings to the mind, flying to the imagination, charm and gaiety to life and to everything. Finally, the wait is over. To begin this auspicious music event, the talented students' choir of grade 6 and 8 comes with an amazing welcome song. Thank you.
Thank you, Vaishali ma'am and students. I request to all the dignitaries to please come off stage and have seats. Occasion with devotional fervor by offering our prayers to Lord Ganesha. Through this dance performance, we invite our dedicated students on stage for the performance. Yeah.
The rhythm and the soul finds the song. With this quote, I invite our tiny tots for their dance performance filled with innocence and lots of cuteness. ਚੰਗਾ ਵਿੱਚ ਸਮਾਈ ਨਹੀਂ
सन कर तू कर जब देखे हम झूठी लाए काला चश्मा चचता तेरे मुखड़े पे जैसे काला दिल जचता है तेरे चेन पे अपनी अदाओं से ज्यादा नहीं तो 10-12 लड़के तो मार ही देती होगी तू liest. Next, moving your head, friends, prepare yourself for a mesmerizing dance sequence that will definitely enlighten your soul. The magical beats are surely going to imprint it on your mind. I urge you all to shower applause on the hard-working performers and gear up for the captivating performance. I call South Indian style right now. కట్టు దుమ్ములో నా పోట్ల చింత దూకినట్టు పొలే రమ్మ జాతరలో పొత్త రాజు ఊగినట్టు సెంపులేసుకొని కర్ర సాము చేసినట్టు మర్రి సొట్టు నీడలో నా కర్ర గుంపు కూడినట్టు ఎర్ర జొన్న రొట్టెలో నా మిరప దొక్కు కలిపినట్టు నా పాట చూడు నా పాట చూడు నా పాట చూడు నాటు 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 రంగ
Performance that is a wonderful blend of grace and energy. We look forward to more such thrilling performances, but for now let's move on to the next part of our program, and I call upon the Punjabi group. Dila de ghar bana de ghar dila de ghar. Oh my god, this is original. जोड़ी तेरी मेरी लगे बड़ी हाई फाई तूने प्यार से पुकारा चले आए आए जोड़ी तेरी मेरी लगे बड़ी हाई फाई तूने किया जो शर्म मैंने कर दिया सारा मैं तारे ना तेरे नाल सोनिया सारी की सारी तेरी विश करूं पूरी सारी की सारी तेरी विश करूं पूरी मैं हाथ कर दे सोनिया
हमारा दिल लेके चला गया. व्हाट वाज सच अ लवली परफॉर्मेंस किड्स. आप इतने छोटे छोटे टूडलर्स और इतनी आप में एक्टिंग कैसे भरी पड़ी है पता नहीं. मूविंग अहेड, म्यूजिक हैज हीलिंग पावर. इट हैज द एबिलिटी टू टेक पीपल आउट ऑफ देमसेल्व्स फॉर अ फ्यू आवर. टू शो हाउ पावरफुल म्यूजिक इज, here comes grade 8 student to take a few minutes with their amazing instrumental performance. I request all the parents to be seated without capturing videos. Kids are here for their friends also, and I hope you all are here for their friends also. So please be here. We expect your kind cooperation in this regard. We hope you all will enjoy the whole program and nobody will leave. We will announce once we need to relieve some of the classes. We will announce here. Thank you.
त्याला कधी ऑपरेटर दोघांनी होऊन जाते. डीमॅक्स तो पडतो. डीमॅक्स त्याच्यावर जातो. डीमॅक्स 512 आहे. Such a lovely instrumental performance. Did you all enjoy it? Was it amazing? Okay, now the loud is going high, but it will go more high because we have immense performances. So let's begin with it. Kadi ban naam gum jayega chehra ye badal jayega meri पहचान है घर याद है. तो होस्ट ओवी जगताप. ओवी, डू यू नो हु इज द सिंगर ऑफ दिस मेलोडियस सॉन्ग? लेट मी गेस, लता मंगेशकर. यस, यू गेस्ट इट राइट. लता मंगेशकर, ऑल्सो नोन एज द नाइटिंगेल ऑफ इंडिया, इज द मोस्ट फेमस सिंगर ऑफ इंडिया. Born on 28 September 1929 in the city of Indore, Madhya Pradesh. Lata Didi recorded songs over 36 languages and a few in foreign languages, though primarily in Hindi, Bengali and Marathi. She had sung many super hit songs such as Ae Mere Watan Ke Logo, Ajeeb Dasta Hai Ye, Lajja Gale, Aaj Phir Jeene Ki Tamanna Hai and many more. She is the recipient of many awards such as Bharat Ratna Award, Dada Saheb Phalke Award, National Films Award, Filmfare Award, Filmfare Special Award, Filmfare Best Female Award, Filmfare Lifetime Achievement Award and many more. She also appeared in the Guinness Book of World Record as the most recorded artist in the history. Though we miss her presence with us today, but her songs will always have a place in our hearts. So here are grade 6 mark students to show some glimpses of Lata Mangeshkar. A huge round of applause for them.